नमस्कार. चांगुलपणाच्या चळवळीच्या अंतर्गत आयोजित फेसबुक संवाद मालिकेमध्ये आज 159 या भागामध्ये आपल्या सोबत आहेत आर्या तावरे, युवा उद्योजक. स्वागत आहे तुमचं आजच्या कार्यक्रमामध्ये. त्याचबरोबर आपल्या सोबत आहे चांगुलपणाच्या चळवळीचे संकल्पक, प्रभास कमिटीचे अध्यक्ष आणि सध्याच्या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर. सर, आपलंही स्वागत. नमस्ते. सोबत आहे डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनचे खजिनदार उत्कर्ष फडणवीस. उत्कर्ष, स्वागत तुमचंही. मान्यवरांची परवानगी असेल तर आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची. च्या माध्यमातून एक युवा उद्योजक म्हणून आपली एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या आर्या तावरे आज आपल्या सोबत आहेत. तर आर्या, तुम्हाला पहिला प्रश्न असा की एक उद्योजक घडण्यासाठी आवश्यक असणारं जे वातावरण आहे ते वातावरण तुम्हाला कुठून मिळालं आणि कशा पद्धतीने तुम्ही हा निर्णय घेतला की एक उद्योजक म्हणून आपण आपलं करिअर करायचं? सो मी बेसिकली पुण्यात वाढली आहे आणि आय थिंक हे जे ॲटमॉस्फिअर आहे ते घरातून खूप मिळालं मला. सो माझे वडील फर्स्ट जनरेशन उद्योजक आहेत. सो खूप प्रोत्साहन दिलं. बरीच पुस्तकं वाचायचो बाकीच्या उद्योजक बद्दलची, मराठी उद्योजक, जगभरातले उद्योजक. सो ते लहानपणापासूनच ते एक एन्व्हायरमेंट झालेलो. सो तेव्हापासून ते एक बी डोक्यात गेलेली की मोठं होऊन आपल्याला उद्योजक करायचं, स्वतःचं काहीतरी करायचं, स्वतःचा बिझनेस करायचा. सो ते लहानपणापासूनच ते एक एन्व्हायरमेंट असल्यामुळे तेव्हाच एक डिसिजन झालेला. आणि हे बाकीच्या उद्योजकांची पुस्तकं वाचून अजून प्रोत्साहन मिळत गेलं की काय काय करू शकता, किती पॉसिबिलिटीज आहेत आणि नॉर्मल रूट घेण्याची गरज नाही आहे. असे कोणते उद्योजक जे वाचल्यानंतर तुम्हाला वाटले की आपण त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करा? खूप सारे मी अजून पण वाचते. सो आय थिंक इनिशियली म्हणजे आपण जर वर्ल्ड स्टेजवर बघितलं किंवा इव्हन इंडियन स्टेजवर बघितलं तर किरण मुजुमदार, शॉ, त्या खूप मोठ्या इन्स्पिरेशन होत्या, अजून आहेत. त्याच्यानंतर रिचर्ड ब्रॅन्सन आपले UKचे. सो त्यांनी पण ज्या प्रमाणात केलं आणि आता पण बरेच उद्योजक असे दिसतात. सो यांच्यापासून आय थिंक आणि घरातून खूप स्टोरी ऐकायचे मी वडिलांच्या की कसं केलं, कसं स्ट्रगल केलं. सो ते एक इमेज आणि डोक्यात ते एक जिद्द बसलेली. सो इन्स्पिरेशन घरातच्या स्टोरी ऐकून पण होतं आणि पुस्तकातून पण होतं. उद्योजक घडत असताना त्याचा सुरुवातीचा जो निर्णय असतो तो फार महत्वाचा असतो की कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं. तर हा निर्णय घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची मदत झाली किंवा काय निर्णय घेतला? पहिले तर मी लंडनला गेले 2011 मध्ये. सो मला आता इथे लंडनमध्ये असून 9 वर्ष झाली. सो मी माझा बिझनेस चालू केला लंडनमध्ये, दुसऱ्या देशात जाऊन. सो मी पहिले इकडे शिकायला आलेले आणि लहानपणापासूनच माहिती होतं की उद्योजक बनायचं, पण कशात बनायचं, काय करायचं तो ऑब्व्हियसली पाथ अजून डिस्कवर नव्हता केला. सो जेव्हा मी इकडे शिकायला आले तेव्हा मी अर्बन प्लॅनिंग आणि रिअल एस्टेट केलं UCL मधून. UCL वन ऑफ द टॉप युनिव्हर्सिटीज आहे इकडे इंग्लंडमध्ये. सो खूप सारं एक्सपोजर मिळालं मला त्या इंडस्ट्रीचं किंवा कसं काम करतं. मग ते शिकत असताना मी एका ठिकाणी काम करायचे समरमध्ये. सो तेव्हा एका हाऊस बिल्डरकडेच काम करायचे आणि तेव्हा मला त्या इंडस्ट्रीचा अजून एक्सपोजर मिळाला. मग मला कळालं की त्या इंडस्ट्रीत प्रॉब्लेम काय आहे आणि मला वाटलं की कोणी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करत आहे. आणि तसं मग माझी आयडिया आली की ओके, आय हॅव अ बिझनेस आयडिया की ज्यातून मी हा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. आणि हा प्रॉब्लेम काय होता तर UK मधले जे छोटे आणि मोठे हाऊस बिल्डर्स आहेत त्यांना इकडे बँककडून ॲक्सेसिबल फायनान्स नाही मिळत बिकॉज इट्स मच मोर डेव्हलप इकॉनॉमी. सो बँक्स SME हाऊसिंग कन्स्ट्रक्शनसाठी खूप लॅक ऑफ फायनान्स अवेलेबिलिटी आहे. सो ते मला एक मोठी गॅप दिसली. इंडस्ट्रीचा साईज मोठा होता आणि हा एक साईडचा प्रॉब्लेम मला दिसला. आणि दुसऱ्या साईडला सुद्धा मी बघितलं की इकडे ॲज अ कन्झ्युमर इकडे आपल्याला कसं इंडियात FD ठेवून आधी तरी फिक्स इंटरेस्ट मिळायचा, तसं इकडे बँकमध्ये पैसे ठेवून काहीच मिळत नाही. तुम्हाला 0.2% पर ॲनम मिळतं. सो लोकांकडे असे ऑप्शन्स पण नव्हते इन्व्हेस्टमेंटचे की जे ते
त्यांना म्हणजे पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंट करून हॅसल फ्री करून ऍसेट बॅक इन्व्हेस्टमेंट मिळेल. सो हे दोन्ही प्रॉब्लेम मी स्पॉट केले आणि डिसाइडेड की ओके आय हॅव एन आयडिया की दीज SME हाऊस बिल्डर त्यांना पैशाची गरज आहे अँड पीपल आर ऑल्सो लुकिंग टू इन्व्हेस्ट इन ऍसेट बॅक्ड प्रोजेक्ट्स. सो वाय डोंट आय सॉल्व्ह दिस प्रॉब्लेम अँड क्रिएट अ बिझनेस आउट ऑफ इट. सो तसा माझा नॅचरल डिसिजन होता. पण माहिती होतं की उद्योजक व्हायचंय, पण हे आयडिया आणि हे प्रॉब्लेम बघून फर्स्ट हँड एक्सपिरियन्स करून आय डिसाइडेड टू स्टार्ट दिस बिझनेस. आणि मी खूप म्हणजे माझी युनिव्हर्सिटी शिक्षण झाल्या मी चालू केलं. सो मी कधी कोणासाठी काम नाही केलं अजूनपर्यंत सुद्धा. सो मी ते जम्प घेतली आणि आय थिंक ते माइंडसेट ती जम्प होती, ते डिटर्मिनेशन मध्ये ते जम्प होती. आणि जे माझं बिझनेस मॉडेल आहे ते खूप कॅपिटल इंटेन्सिव्ह आहे. सो पहिल्यापासूनच खूप मला एक्सटर्नल कॅपिटल रेज करून बिझनेस प्रॉडक्ट प्लॅटफॉर्म टेक्नॉलॉजी बिल्ड करून रेग्युलेशन घेऊन मग मी बिझनेस लॉन्च करू शकते. सो त्याच्यासाठी पण एकदम म्हणजे हा बिझनेस मॉडेल खूप ॲम्बिशियस आणि डिफिकल्ट होता, बट आय स्टील वेंट फॉर इट. बिकॉज एकतर हे प्रॉपर्टीज लेंडिंग बिझनेस मॉडेल, तुम्ही दुसऱ्या देशात आहे, तुम्हाला कोणीच माहित नाही, ही इंडस्ट्री पण खूप ओल्ड आहे इन टर्म्स ऑफ एज और मेल डॉमिनेटेड आहे. सो आय न्यू की इट्स गोना बी मे बी ॲट दॅट टाइम आय डिड नॉट नो की किती डिफिकल्ट जर्नी असेल. But I think that was good because maybe I was young and I was naive. So I literally went for it. मी मुळे सरांना विनंती करतो की त्यांनी आपले संवाद साधावा. मुळे सर, माईक आपला बंद आहे सर. तुझं स्वागत आहे आर्या आमच्या या फोरमवरती. आणि मला असं वाटतं की या सगळ्या बाकीच्या 2 मॉडरेटर पेक्षा कदाचित मी तुला जास्त काळ ओळखतो आणि कदाचित जास्त अवघड प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. हा तू म्हणालीस त्याप्रमाणे हा जो व्यवसाय आहे तुझा तो अतिशय कॅपिटल इंटेन्सिव्ह पण आहे आणि पुरुष प्रधान असेल. हा बेसिकली मेल डॉमिनेटेड व्यवसाय आहे. तर तू एक स्त्री असल्यामुळे तुला काही विशेष त्याच्यामध्ये चॅलेंजेस सहन करावे लागले का? कारण ब्रिटन असो किंवा अमेरिका असो, भारत असो किंवा जपान असो, स्त्रियांना जास्त समस्यांना तोंड द्यावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. हो, मला आय थिंक ऑफकोर्स म्हणजे स्त्रियांना इन लेंडिंग बिझनेस, इन फायनान्स बिझनेस किंवा प्रॉपर्टी लेंडिंग बिझनेस मध्ये इट्स इवन हार्डर बिकॉज एक परसेप्शन असतं की की स्त्री आर मेंट टू डू, म्हणजे त्यांनी या गोष्टी त्या जॉबसाठी चांगल्या आहेत किंवा ते सायंटिस्ट म्हणून चांगल्या आहेत किंवा लॅबमध्ये चांगल्या आहेत किंवा हे एक असं एक इमेज असतं, सोसायटिकल कंडिशनिंग असते. सो इनिशियली ते इमेजमुळे थोडंसं लोकांना ऍडजस्ट व्हायला वेळ लागतो. पण मी जे चॅलेंजेस फेस केले ते मोर म्हणजे फ्रॉम द पॉइंट ऑफ व्ह्यू ऑफ बीइंग यंग होतं. बिकॉज प्रॉपर्टी इंडस्ट्रीमध्ये पण ओल्ड खूप आहेत, 50च्या वरती लोक आहेत. त्यातून म्हणजे मी 22 वर्षाची होते जेव्हा मी चालू केलं. सो आणि लाईक आय सेड कॅपिटल इंटेन्सिव्ह होतं. म्हणजे देवर लॉट ऑफ ऑड्स अगेन्स्ट मी. मी यंग होते, मी फिमेल होते, एथनिक डायव्हर्सिटी इन एथनिक मायनॉरिटी. तो पण याच्या सगळ्याचा आय थिंक इनिशियलीच असतं ते फक्त की एक इमेज असते, प्रॅक्टिकल कंडिशन असते. पण एकदा तुम्हाला तुमचा सब्जेक्ट माहितीये, तुम्हाला माहितीये तुम्हाला काय करायचंय आणि मग जेव्हा तुम्ही बोलायला लागता मग ते लोकांचं परसेप्शन चेंज होतं. मग इट गोज फ्रॉम की ओके टू रिस्पेक्ट. Then like okay, despite all of this, despite she knows what she's doing, she knows what she's talking. So correct. That is what that you have to change. But that initially ते असतं थोडंसं. But तुम्हाला तुमचा जर सब्जेक्ट माहिती असेल आणि तुम्हाला माहिती तुम्ही काय करताय, काय बोलताय, तुमचं विजन काय, तुमचं प्लॅन ऑफ ऍक्शन काय, मग ते रिस्पेक्ट मध्ये टर्न होतं. व्हेरी ट्रू. मला आठवतंय या ठिकाणी एक स्टोरी छोटीशी की एक अमेरिकेमधल्या एका भारतीय स्त्रीने सांगितलेली ही गोष्ट आहे. ती म्हणायची की सुरुवातीला मी साडी घालून जेव्हा अमेरिकन लोकांच्या समोर बिझनेस साठी जायचे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती हे एक्सप्रेशन असायचं की ही काय बाई, साडी घातलेली बाई काय बिझनेस करणार आहे. पण ती सुरुवातीलाच म्हणायची की बी केअरफुल, या मीटिंग संपायच्या आधी आपण कदाचित काही मिलियन्सचा जो आहे तो बिझनेस आपण करणार आहोत.
बी केअरफुल असं ती सुरुवातीलाच सांगायची त्यांना. तर इट इज ट्रू की अल्टिमेटली तुम्ही किती प्रोफेशनल आहात, किती तुमचं ज्ञान त्या विषयाचं आहे, या गोष्टीला फार महत्व येतं. आणि सुरुवातीला एकदा ते स्टेरिओटाइप्सच्या बुरख्यातून बाहेर पडला माणूस की त्याचं खरं व्यक्तिमत्व जे आहे किंवा सबस्टन्स काय आहे ते आपोआप कळायला लागतं. तर त्याच्या संदर्भात मला दुसरा प्रश्न विचारायचा तुला की वडिलांचा तुझ्यावरती प्रभाव आहे, ते उद्योजक आहेत, ही वस्तुस्थिती आहे, पण जनरली स्त्रिया मल्टीटास्कर असतात, आणि आईचा पण काहीतरी इम्पॅक्ट झाला असेल ना तुझ्यावरती? नाही, आय थिंक आई खूप आले आहेत. आय थिंक आई इज व्हेरी ऑर्गनाइज्ड, सो आय थिंक दोघांकडून बेस्ट आलंय. सो एकदम ऑर्गनाइज्ड आहे, म्हणजे तिला एखाद्या विषयात रस लागला की ती एकदम खोलात जाते त्या विषयात. सो असे दोन्ही गुण आले सबकॉन्शियसली कॉन्शियसली दोघांकडून. करेक्ट. मला काय वाटतं, मी तुझ्या आईला पण ओळखतो, तुला पण ओळखतो, आई वडिलांना पण ओळखतो, आणि करण तुझ्या भावाला पण ओळखतो. मला असं वाटतं की वडिलांच्या जास्त वळणावरती करण गेलेला आहे आणि आईच्या वळणावरती तो गेला. अर्थात वडिलांच्याकडून उद्योजकता आली आणि वाचनाची आवड हे वगैरे आला असेल, पण आईकडून मला वाटतं सोशिकता आली असेल, सिम्प्लिसिटी तिची जी आहे ती आली असेल, आणि ऑर्गनाइज्ड जे आता तू बोललीस तिची जी शिस्त आहे एकंदरीत सगळं सांभाळून नेण्याची, ते कदाचित असेल. म्हणजे दोघांच्याही बरोबर आहे का? हो, ऑर्गनायझेशन डेफिनेटली ऐकून आलंय. I think she is very capable person, and we take this opportunity to thank them also and salute them also for producing such a outstanding product and exporting it to UK. So पुढचा प्रश्न म्हणजे तू जे फायनान्सिंग करतेस ते इंडिव्हिज्युअलला करतेस की बिल्डरना करतेस? सो बेसिकली हे छोट्या छोट्या हाऊस बिल्डिंगच्या कंपनीज असतात. सो त्यांना फायनान्सिंग होतं थ्रू एकतर इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स किंवा कॉर्पोरेट इन्व्हेस्टर्स. सो इट्स बोथ B2B आणि B2C दोन्ही मॉडेल आहे. हो, आय सी. ओके. आणि मग तुझ्या कामाची व्याप्ती किती वाढलेली आहे आता? सो आता in terms of turnover, in terms of profits, in terms of, I should not ask this question because businessmen are very cagey about such questions, पण तरी सुद्धा थोडा एक लोकांना, म्हणजे तुझ्यामुळे या भारतातल्या एंटरप्राइजिंग तरुण पिढीला एक प्रोत्साहन मिळेल, उत्साह वाढेल, त्यांचा प्रेरणा मिळेल असं मला वाटतं. डेफिनेटली. नाही, नॉट एट ऑल, हॅपी टू शेअर. सो बेसिकली फ्युचर ब्रिक्स माझ्या बिझनेसचं नाव आहे, आणि जस्ट टू गेट अंडरस्टँड एव्हरीवन, इट्स अ लेंडिंग प्लॅटफॉर्म for house builders in the UK. At the same time, it's a platform for investors to invest in. आणि आता मी आतापर्यंत £1 million कंपनीसाठी इक्विटी रेस केलं. त्याच्यामुळे टेक्नॉलॉजी प्लॅटफॉर्म बिल्ड केलं, रेग्युलेटरी परमिशन असते इकडे आपल्याकडे, जशी सेबी असते तिकडे इकडे FCA म्हणून नावाची असते. सो त्यांची रेग्युलेटरी परमिशन घेऊन मग प्लॅटफॉर्म लॉन्च केला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आतापर्यंत 16 प्रोजेक्ट फंड केलेत £3 million. आणि आमच्याकडे 1000 ऍक्टिव्ह लेंडर बेस आहे, आणि 4 एक्झिट्स, 0 डिफॉल्ट, आणि आमचं लोन बुक बेसिकली ग्रो होतंय. माझ्याकडे 12 लोकांचा स्टाफ आहे लंडनमध्ये, टेक्नॉलॉजी टीम आहे. सो आता आणि 4 वर्ष झाली बिझनेस चालू करून. सो जस्ट टू म्हणजे स्टॅटिस्टिक द्यायला सगळ्यांना, बेसिकली £1 million कंपनीसाठी रेस केलेत. त्याच्यानंतर 3 million लोन बुक आहे, 16 प्रोजेक्ट बरोबर, 1000 लोकांचं प्रॉपर लेंडर बेस आहे, आणि 12 लोकांची फुल टाइम स्टाफ आहे. ओके ओके. शेवटचा प्रश्न माझा, आणि मग बाकीचे घेतील, की भारतामध्ये हा व्यवसाय उद्योग सुरू करण्याचा तुझा विचार आहे की नाही? डिफरंट, म्हणजे सेम मॉडेल बट इन अ मे बी डिफरंट सेक्टर, डेफिनेटली. बिकॉज इसेन्शियली माझा बिझनेस इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ क्राऊड फंडिंग. आणि हे क्राऊड फंडिंग जे आम्ही करतो ते ऍसेट बॅक प्रोजेक्ट्सला करतो. बट द कॉन्सेप्ट ऑफ क्राऊड फंडिंग खूप पॉवरफुल आहे, आणि आपण ते कुठल्याही क्षेत्रात वापर करू शकतो. अजून इंडियात क्राऊड फंडिंग अलाउड नाहीये, म्हणजे पिअर टू पिअर लेंडिंग अलाउड नाही, पण आय एम शुअर की विथ ऍडव्हेंट ऑफ टेक्नॉलॉजी अँड फायनान्शियल सर्व्हिसेस चेंज होईल. आणि हा बेसिकली इट्स मायक्रो फायनान्सिंग, बट आय डन इट ॲट अ स्केल बिकॉज ऑफ टेक्नॉलॉजी अँड परमिशन्स. सो डेफिनेटली हा मॉडेल आपण दुसऱ्या क्षेत्रात वापरू शकतो, मे बी सोशल कामासाठी पण वापरू शकतो. सो डेफिनेटली डाऊन द लाईन डोक्यात आहे.
राईट. ओके, बेस्ट ऑफ लक. यशवंत आणि उत्कर्ष. नक्की. थँक्यू सर, थँक्यू. मी उत्कर्षनाशी विनंती करतोय की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा. उत्कर्ष. Yes, Arya, hi, and welcome to this beautiful platform of Moment of Positivity. Well, I've got so many questions actually. Let me start with the first question. What are your habits? What you think? Which habits from your school life or your college life, helped you to face the challenges or to, keep going ahead, and when you started with this venture? So that the upcoming students who feel that, yes, I want to see myself as an entrepreneur in future, these are the things I should start doing from my school life or my college life. आय थिंक स्पोर्ट्सने खूप शिकवलं. सो मी टेनिस खेळायचे, फुटबॉल खेळायचे, जे असेल ते खेळायचे, इट डोंट मॅटर. सो आय थिंक स्पोर्ट्स एक स्पोर्ट खेळावा, बिकॉज त्याने तुम्हाला रेझिलियन्स खूप शिकायला मिळतं. बिकॉज तुम्ही एव्हरी डे यू फेल ॲट अ बॅटल, यू फेल अ गेम. सो यू गेट अप अँड यू हॅव टू प्ले अगेन. यू स्टील प्रॅक्टिस. तुम्ही जिंका किंवा हारा, यू स्टील हॅव टू डू प्रॅक्टिस एव्हरी डे ॲट 6 o'clock or morning or whatever. So sports is very important. Second thing, I think वाचन outside your academic curriculum, की म्हणजे शाळा आणि ट्युशन, that's not it. म्हणजे there is more to it. तुम्ही आता तर इंटरनेटमुळे एज्युकेशन एवढं ऍक्सेसिबल झालंय की डोंट इवन नीड टू गो टू एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन टू स्टडी, टू लर्न. सो आता कुठूनही तुम्हाला शिकता येतं. सो आय थिंक करिक्युलमच्या बाहेर जाऊन जे वाचन केलं किंवा ज्या ऍक्टिव्हिटीज केल्या, दॅट वॉज ऑल्सो आय थिंक व्हेरी इम्पॉर्टंट. आय वुड से स्पोर्ट्स, एक स्पोर्ट पाहिजे, आणि आउटसाइड और एनी ऍक्टिव्हिटी आउटसाइड युअर स्कूल करिक्युलम. Academics, yeah. Like sports has to be there, which develop that different level of fire, Resilience. In you. All fine. Yeah. So as you said it that reading, you were not into the reading variety of books, right? So are there any special books or some few selected authors, which will help you to develop that mindset or to think the way the entrepreneurs think, in English as well as in Marathi, for our viewers? माझ्यासाठी मी सेल्फ हेल्प बुक पण वाचते, पण आय थिंक जे इन्स्पिरेशन येतं किंवा दुसऱ्या लोकांची खरी स्टोरी ऐकून किंवा वाचून. सो युट्यूब चॅनल्स खूप आहेत सेल्फ हेल्प डेव्हलपमेंटसाठी. टोनी रॉबिन्सन, व्हेरी मोटिवेटर अबाउट ऑन्टरप्रिनरशिप आहे. किंवा पुस्तकांमध्ये तुम्ही कुठल्याही उद्योजकचे बायोग्राफी किंवा ऑटोबायोग्राफी पिकअप करा. आता मी लेटेस्ट वाचली होती ती तारा मेलनची होती, जिने जिमी शूज चा बिझनेस तिने वाढवला. त्याच्यानंतर शेरिल म्हणून, असे बरेच वेगळ्या वेगळ्या फील्ड्स मधून, बिकॉज प्रत्येक उद्योजकची जर्नी वेगळी असते. आय थिंक दॅट्स वन इम्पॉर्टंट थिंग. सो तुम्ही कम्पेअर नका करू, पण म्हणजे स्वतःला, पण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या फील्ड मधल्या जर्नी वाचा. म्हणजे त्याने एक पर्स्पेक्टिव्ह पण उघडतो, एक क्रिएटिव्हिटी पण उघडते, की ओके मी हा प्रॉब्लेम असा सॉल्व्ह करू शकतो, किंवा मला या स्टोरी मधून हे इन्स्पिरेशन मिळालंय. Okay. Thank you. Yashwantji, yes, I would like to hand over to you. धन्यवाद. हरिया, मला एक प्रश्न असा तुम्हाला विचारायचा आहे की आपल्याकडं बिझनेस व्हॅल्यूज फार महत्वाच्या आहेत आणि प्रत्येक बिझनेस ग्रुपनी त्या जपलेल्या आहेत. भारतात त्या काही उद्योजकांच्या स्टोरीज तुम्ही ऐकलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत, फॉलो करताय तुम्ही सगळ्या त्याच्यामध्ये. तर तुम्हाला आतापर्यंत आवडलेल्या बिझनेस व्हॅल्यूज आणि ग्रुप याविषयी काय सांगता येईल? आय थिंक माझ्यासाठी, म्हणजे टू स्पीक फॉर माय सेल्फ, इज आय थिंक स्पेशली जेव्हा तुम्ही फायनान्स सारख्या बिझनेसमध्ये असता, तेव्हा आय थिंक इंटेग्रिटी, ट्रान्सपरन्सी, ऑनेस्टी इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. की तुम्ही जेव्हा हे सेन्सिटिव्ह प्रोडक्ट्स तुमचा बिझनेस विकतोय, सो यू हॅव टू बी व्हेरी क्लिअर. यू हॅव टू टेल व्हॉट इट इज, व्हॉट आर द रिस्क इन्व्हॉल्व्ड, किंवा काय प्रोडक्ट आहे, काय होऊ शकतं, काय चुकीचं जाऊ शकतं. सो आय थिंक द ट्रान्सपरन्सी, ऑनेस्टी, इंटिग्रिटी आर व्हेरी इम्पॉर्टंट. कस्टमर ऑब्सेशन फ्रॉम Amazon, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट, बिकॉज अल्टिमेटली तुम्ही कस्टमरला खुश केलं, त्यांना व्हॅल्यू ऍड केली, मग तुमचा बिझनेस ग्रो होतो. So I think these are important, some of the values that I personally follow.
तुमच्या एकूण जडणघडणीमध्ये जसं सरांनी मगाशी सांगितलं तसं आईचा काही रोल आहे, वडिलांचा काही रोल आहे, तुम्ही सांगितलं सगळं त्याच्यामध्ये. तर बऱ्याच वेळेला आपल्याला या सगळ्या बॅकग्राऊंडची मदत होत असते, सपोर्ट होत असतो. तर तो सपोर्ट तुम्हाला बिझनेसमध्ये स्टार्टअप करत असताना कशा पद्धतीने मिळाला, काय त्याचा उपयोग झाला? आय थिंक माइंडसेट खूप इम्पॉर्टंट आहे. सो आय थिंक जो माइंडसेट बिल्ड झालेला लहान ती जिद्द किंवा ऍक्सेस टू सर्टन थिंग्स की प्लेइंग ऑफ स्पोर्ट किंवा वाचन किंवा रिअल आयडल्सला खूप इंटरेस्टिंग लोकांना भेटणं, गप्पा मारणं. सो तो एक माइंडसेट आणि यू हॅव टू कीप कॅरिंग. इट्स अ मसल दॅट यू हॅव टू कीप बिल्डिंग. असं नाही की माइंडसेट आहे आणि संपलं. बिकॉज बिझनेस इज नॉट इझी. उद्योजक मध्ये खूप वर खाली चढाव असतात, खूप चॅलेंजेस येतात आणि तुम्ही स्वतः या लाईफला ऑप्ट होता. सो तुम्हाला एव्हरी डे यू हॅव टू सॉल्व्ह डिफरंट काइंड ऑफ चॅलेंजेस अँड कीप मुव्हिंग फॉरवर्ड. सो दॅट्स डेफिनेटली इम्पॉर्टंट. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण काही देशांची नावं घेतो ज्याच्यामध्ये डिपॉझिट जर ठेवायचे असतील तर त्यांना बँकांना व्याज द्यावं लागतं. आणि भारतामध्ये परिस्थिती अशी आहे की जर आपण डिपॉझिट ठेवले तर बँक आपल्याला व्याज देते. तर ही परिस्थिती भारतामध्ये येण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत असं वाटतं आणि हे येणं शक्य आहे का? जशी जशी इकॉनॉमी मोर डेव्हलप होत जाते तसं हळू. सो आता फॉर एक्झाम्पल इव्हन मे बी 5-6 वर्ष आधी FD केली इंडियात की 10% मिळायचे, आता प्रॉब्ली 6% मिळतात. सो ऑलरेडी इंडिया इज मुव्हिंग टुवर्ड्स दॅट आणि हे होणार आहे. जेवढी इकॉनॉमी डेव्हलप होते तेवढं क्वांटिटेटिव्ह इझिंग मेन स्ट्रीम बँककडून कमी होतं आणि तेव्हा म्हणून माझ्यासारख्या कंपनी बिल्ड होतात. बिकॉज गॅप येते मार्केटमध्ये, फायनान्शियल सिस्टीममध्ये. बिकॉज बँक, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर, लोक, ओव्हरहेड्स ते खूप कॉस्टली होत जातं इन द वर्ल्ड ऑफ टेक्नॉलॉजी. इथे एवढ्या बँक आहेत की ज्यांचे ब्रांचेस पण नाहीत, फक्त ऑनलाईन बँक. आय थिंक इंडिया इज ऑलरेडी सो दॅट इज देअर. सो इंडिया पण होणारच. इनफॅक्ट आपलं टेक्नॉलॉजी जे आहे बोला. सो या आपली जी टेक्नॉलॉजी आहे ती इंडियात इव्हन अजून फास्टर चालू आहे. सो आय एम शुअर की आपली इकॉनॉमी पण त्याच दिशेने चालली आहे. इट्स जस्ट अ नॅचरल फेज ऑफ कंट्रीज ॲज यू गो फ्रॉम डेव्हलपिंग टू डेव्हलप्ड इकॉनॉमीज. न्यू स्टार्टअप जे होत आहेत, स्टार्टअप इंडिया खाली होत असतील, स्टँडअप इंडिया खाली काही प्रोजेक्ट्स येत आहेत सगळे त्याच्यामध्ये. तर या स्टार्टअप कडे बघत असताना नेमका काय बेसिक प्रिन्सिपल काय असलं पाहिजे, व्ह्यू काय असला पाहिजे युवा उद्योजकांचा असं आपल्याला वाटतं? फॉर एक्झाम्पल तुम्ही एक गरज गॅप शोधली मार्केटमधली आणि त्याच्यासाठी तुम्ही काम चालू केलं, तसं न्यू स्टार्टअप होत असताना काय गोल समोर असायला पाहिजे? आय थिंक आता तर एवढे डिफरंट मॉडेल्स आलेत स्टार्टअपचे किंवा बिझनेसचे. आधी काय असायचं, बिझनेस म्हणजे की प्रॉफिट लॉसच पाहिजे, कस्टमरने पैसे आले, कॉस्ट. आता थोडे डिफरंट व्हेरिएशन्स आलेत त्या मॉडेलमध्ये. सो त्याचा ॲडव्हान्टेज घेऊ शकतो. सो स्टार्टअप करून जेव्हा पहिलं तुम्ही तुमचं प्रोडक्ट बांधा, कस्टमर करा, एक्सटर्नल कॅपिटल रेज करून व्हॅल्यू आणि व्हॉल्यूम करा आणि मग तुम्हाला नंतर लाईक ॲमेझॉनने तसं केलं. ठीक आहे, असे खूप सारे आपल्याकडे एक्झाम्पल्स आहेत. सो आय थिंक मेन थिंग इज की तुम्ही प्रॉब्लेम कुठला सॉल्व्ह करताय, त्या प्रॉब्लेमचा साईज काय आहे, म्हणजे तुम्हाला माहिती की तुमचं मार्केट किती कॅप्चर केलंय. सो तुमच्या जो आयडिया आहे त्याला प्रॉपर इन्व्हेस्टिगेट करा पहिले, नंबर 1. खूप त्याच्या रिसर्च करा की मार्केट साईज काय आहे, कसं व्हॉट इज रोड टू द प्रोडक्ट, रोड टू द कस्टमर्स, सगळी माहिती अनालिस करून एकदम अनबायस्ड, not attached, and then you make a decision. So you have to kind of vet your own ideas and then go for it. That would be my suggestion. जसं आपण दुसऱ्यांना सजेशन सर्वांना दिलं तसं आर्या तावरेच्या लाईफचं पर्पज काय आहे, या उद्देश किंवा या व्यवसायाच्या माध्यमातून पुढे जास्त, किंवा त्याच्या व्यतिरिक्त काही उद्देश तुम्ही ठरवलेले आहेत? हो, सो आता फ्युचर ब्रिक्स 4 वर्षात या लेवलवर आला आहे. त्याला अजून आम्हाला 100 मिलियन लोन बुक करायचं आहे. सो आम्ही आता 3 मिलियनवर येतो, 100 मिलियन लोन बुक अचीव करायचं आहे. आणि त्याच्यासाठी आम्हाला व्हॉल्यूमची गरज आहे, लेंडर्स, बॉरोर्स, ते सगळं ग्रो करायचं आहे, बिझनेस स्केल करायचा आहे. बिकॉज मला जेव्हा बिझनेस चालू करायचा होता, मला आय वॉन्टेड अ बिझनेस विच आय कुड स्केल.
whether it's with technology or in financial services. Scalability was important to me and innovation was important to me. So that is my vision, to make sure that we reach that loan book, that size of loan book. भारतामध्ये आपल्याकडे बऱ्याचशाच मोठ्या प्रमाणामध्ये वुमन एम्पॉवरमेंटची एक मुवमेंट सुरू आहे आणि ती वर्षानुवर्षे चालू असलेली आहे. याच्यामध्ये मायक्रो फायनान्सचा एक महत्वाचा वाटा आहे, रोल आहे सगळं त्याच्यामध्ये. तर तुम्ही भारतातल्या या मायक्रो फायनान्स सिस्टमचा स्टडी केलेला आहे का आणि त्याच्यामध्ये काही बदल सुचवू इच्छित आहे महिलांसाठी जे चाललेले उपक्रम आहेत? हो, इनफॅक्ट 10वीच्या CBSEच्या पुस्तकातच मायक्रो फायनान्सचा कॉन्सेप्ट होता बाय युनुस मोहम्मद, वर्ल्ड पीस प्राइज, ग्राहम बँक. दॅट वॉज, तेव्हा मला त्याच पहिल्यांदा मायक्रो फायनान्सचा एक्सपोजर मिळालं. आणि आय थिंक ब्रिलियंट मॉडेल आणि ब्रिलियंट प्रिन्सिपल, बिकॉज छोटी छोटी अमाऊंट खूप लोकांनी देऊन तुम्ही त्याचं एक फंड बनवून त्याला तुम्ही कसं सेफली खेळून त्याचे रिटर्न्स देऊ शकता. दॅट्स वन. अनदर की पॉट बनवून तुम्ही कसं त्याला युटिलाइज करू शकता. सो बिकॉज इंडियामध्ये काय आहे, इट्स अ पॉवर ऑफ नंबर्स. वी आर द सेकंड मोस्ट पॉप्युलस कंट्री इन द वर्ल्ड. आणि आणि हे इट्स लाईक लॉट ऑफ पीपल कमिंग टुगेदर विथ स्मॉलर अमाउंट्स, विच इज ऍक्च्युअली व्हेरी व्हेरी पॉसिबल. आणि या बेस्ड ऑन दिस मायक्रो फायनान्सिंग मॉडेल खूप गोष्टी करता येईल. यू कॅन सपोर्ट वुमन ऑन्टरप्रिनर्स, जे महिला उद्योजक आहेत. कुठल्याही कॉजला घेऊन तुम्ही हे मॉडेल अप्लाय करू शकता. आणि गरज आहे वुमन एम्पॉवरमेंटची, बिकॉज आय थिंक स्त्रिया म्हणजे स्त्रिया उद्योजक खूप चांगल्या होतात. ते ऑर्गनाइज असतात, डिलिजंट असतात, माझ्या ओपिनियनमध्ये मल्टीटास्कर असतात, जसे सर म्हणाले मगाशी. सो आय थिंक इन जनरल, नॉट जस्ट म्हणजे इंडियात नाही, भारतात नाही फक्त, पण जनरल पण आपण बघतो की न्यूझीलंडची जी प्राईम मिनिस्टर आहे जसिंडा, किंवा आपली मार्केल, जर्मनीची प्राईम मिनिस्टर. सो इवन या कोरोना व्हायरसमध्ये फिमेल जे प्राईम मिनिस्टर्स होते, लिडरशिप होती, त्या कंट्रीजने खूप दे हॅव डन मच वेल डन. दे हॅव डन बेटर दॅन अदर कंट्रीज इन जनरल. सो डेफिनेटली प्रोत्साहन आहे फिमेल ऑन्टरप्रिनर्सला. जे टेक्नॉलॉजिकल चेंजेस इंडस्ट्रीमध्ये येत आहेत, जगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल घडत आहेत आणि इन्फॉर्मेशन आपल्याला मोबाईल सिंगल क्लिकवर उपलब्ध आहे. त्यामुळे एक्सपोजर मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्यासारखी परिस्थिती आहे. तर भारतीय उद्योजक, विशेषतः युवा उद्योजकांना या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणी असे एक्सपोजर मिळू शकतात? ऑनलाईन प्लॅटफॉर्म असतील किंवा काही याविषयी काही थोडं सांगू शकाल का? हो, आय थिंक आता इज द बेस्ट टाइम टू बी ऑन्टरप्रिनर, बिकॉज एवढे ॲव्हेन्यूज आहेत. तुम्ही एकतर एक्सटर्नल कॅपिटल रेज करू शकता, किंवा नॉर्मल ट्रेडिशनल बिझनेस मॉडेल चालू करू शकता, किंवा क्रिएटिव्ह इंडस्ट्रीमध्ये असेल तर तुम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक अशा फ्रीली अवेलेबल प्लॅटफॉर्म्सवर तुम्ही ऑडियन्स गॅदर करू शकता. इफ यू हॅव अ टॅलेंट और सम क्रिएटिव्हिटी टू शो, आणि त्याच्यासाठी यू डोंट नीड एनी कॅपिटल टू स्टार्ट विथ. So I think now is like the best time for entrepreneurs to start something. आणि याचा पुरेपूर वापर करा. खूप इन्फॉर्मेशन आहे, फुकट इन्फॉर्मेशन आहे. लाईक ॲक्सेस टू एज्युकेशन अँड इन्फॉर्मेशन अँड लर्निंग हॅज नेव्हर बीन सो मच इझियर दॅन इट इज टुडे. तुमच्या संपूर्ण शैक्षणिक याच्यामध्ये प्रवासामध्ये बिझनेस मॉडेलसाठी आवश्यक असणारं किंवा ऍज अ बिझनेसमॅन म्हणून आवश्यक असणारं ट्रेनिंग देणारं कोणती सिस्टम तुम्हाला आवडली? म्हणजे भारतामध्ये त्या सिस्टम एक्झिस्टिंग आहेत का? तर त्या कशा पद्धतीने वर्क करतात? किंवा तुम्ही बाहेरच्या बऱ्याच देशांच्या मध्ये शिकला असाल, अनुभव घेतले असतील त्याच्यामध्ये, तर त्यातल्या कोणत्या गोष्टी भारतात सुरू झाल्या पाहिजेत असं वाटतं आपल्याला? आय थिंक खूप इम्पॉर्टंट आहे हा प्रश्न, बिकॉज इकडे फॉर एक्झाम्पल लंडनमध्ये एक स्कीम असते की तुम्ही जर स्टार्टअप कंपनी असाल, ओके, आणि तुम्ही जेव्हा एक्सटर्नल कॅपिटल रेज करता तेव्हा गव्हर्नमेंटने एक टॅक्स एफिशियंट स्कीम काढली आहे इन्व्हेस्टरसाठी. सो ते जे पैसे टाकतात एका सर्टन लेवलपर्यंत, त्यांना 50 ते 30% त्यांचा टॅक्स त्यांना राईट ऑफ करतो. सो त्याच्यामुळे काय होतं की इन्व्हेस्टमेंट इझिली मिळते स्टार्टअप्सला. तर अशा स्कीम खूप इम्पॉर्टंट आहेत, बिकॉज तुम्ही जितक्या स्मॉल अँड मीडियम बिझनेसेसला तुम्ही कॅपिटल द्याल, तेवढं आपल्या भारताचं तेवढं जास्त फास्ट ग्रोथ होईल. Because small and medium-sized businesses are backbone of any economy. It's not those few 5-6 big businesses which makes up the economy. So त्यांच्यासाठी या जे स्कीम्स आहेत त्या गव्हर्नमेंटने डेफिनेटली काढायला पाहिजेत. बिकॉज तुम्ही जेवढं कॅपिटल द्याल SME बिझनेसेसला, तेवढं जगाची क्रांती होईल.
पण जसं सांगितलं की ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही आहात, तुम्ही देखील एक गोल सेट केला की इतका टर्नओव्हर आपला असायला पाहिजे, आपल्या कंपनीला पुढच्या 4 वर्षामध्ये कुठे घेऊन जायचं हे तुम्ही जसं ठरवलेलं आहे. तसं या ठिकाणी एक उद्योजकाच्या दृष्टिकोनातून तो सस्टेन झाला किंवा तो आता त्या व्यवसायामध्ये स्थिर स्थावर झालेला आहे असं म्हणण्याचा कालावधी किती दिवसांचा असू शकतो? म्हणजे काही स्टेटमेंट असतात, तुम्ही 1000 दिवस जर इंडस्ट्रीमध्ये टिकलात तर तुम्ही टिकलात किंवा काय असं बोललं जातं. तर तुमच्या दृष्टीने तो कालावधी किती असावा असं वाटतं किंवा काय असतं? पहिली 3 वर्ष. बिकॉज डेटा आहे की 99% ऑफ द स्टार्टअप फेल इन द फर्स्ट 3 years ऑफ द बिझनेस, आणि मेन रिझन इज लॅक ऑफ ऍक्सेस टू कॅपिटल. सो तुम्ही जर पहिले 3 वर्ष सर्व्हाइव्ह केला असेल तर ऑब्व्हियसली यू हॅव मोर लॉन्जिव्हिटी. पण लाईक आय सेड, बिझनेस इज अ हार्ड थिंग. सो इट्स अ कंटिन्युअस, यू जस्ट हॅव टू बी ऑन टोज. तुम्हाला अजाईल राहावं लागतं खूप, बिकॉज like COVID, nobody expected pandemic like this. So it's continuous being agile and adopt करावं लागतं no matter what the environment is. कोविडचा तुमच्या मानसिकतेवर काय परिणाम झाला? म्हणजे फायनान्शियल गोल जसं सेट केलं होतं तसं त्याच्या व्यतिरिक्त काही पर्पज सेट केलेत का तुम्ही असं लाईफ मध्ये कोविड नंतर? कोविडमुळे आय थिंक सगळ्यांनी खूप आत बघितलं, वी ॲज अ पर्सन, की इनसाइड तुमची जर्नी काय, तुमचं कॉन्शियसनेस काय आहे. आणि आय थिंक त्यांनी सगळ्यांनी आपण एका लेवलवर केलं, विच इज ग्रेट. आय थिंक पूर्ण ह्युमॅनिटीला त्याची गरज होती आहे. तर तेव्हा डेफिनेटली आय थिंक मोर डिसिप्लिन लाईफमध्ये, किंवा मोर एक्सरसाइज, इटिंग बेटर चॉईसेस, हेल्दी, किंवा परत ते त्या लेवलचं वाचन इंट्रोड्यूस करणं. तुम्ही काय बघताय, वाचताय, how much of that is knowledge, how much of that is just passing by. सो या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करता, मी पण विचार केला, लाईफस्टाईल चेंजेस केले. तर आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे. हे आत, स्वतःच्या आत बघणं इज व्हेरी इम्पॉर्टंट. बिकॉज ॲज अ उद्योजक तुम्हाला खूप रेझिलियन्स खूप लागतो. इट्स मेंटल स्टॅमिना, कॉन्स्टंटली मेंटल स्टॅमिना. तर त्याच्यासाठी मेंटल हेल्थ इज व्हेरी इम्पॉर्टंट. नक्कीच. काही ठिकाणी बऱ्याच वेळेला ट्रेनिंगचा पार्ट असतो ज्याच्यामध्ये सांगितलेलं असतं की तुम्ही एक उद्योजक म्हणून तुमचं विजन क्लिअर पाहिजे, तुमचा रोडमॅप तयार पाहिजे, पुढच्या वर्षाचं, 2 वर्षाचं, 3 वर्षाचं प्लॅनिंग पाहिजे, मायक्रो लेवलचं तुमचं प्लॅनिंग असलं पाहिजे, तुमचं मार्केटमध्ये लक्ष असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात, फॉलोही करत असतो आपण सर्वजण, तुम्ही करत असाल त्याच्यामध्ये. पण असं होतं का की जे पुस्तकामध्ये शिकवलं जातं ते प्रॅक्टिकली ऍज इट इज इम्प्लिमेंट करता येण्यासारखं असतं का? आणि अशा पद्धतीचे रोल मॉडेल तयार करून किंवा प्लॅन तयार करून ऍज इट इज वर्किंग मार्केटमध्ये आपल्याला करता येतं? अकॅडमिकली विचारताय प्रश्न का असंच म्हणजे करिक्युलम? ऍज अ एंटरप्रेनर तुम्हाला काय जाणवलं? म्हणजे जे शिकलात तुम्ही ते तिथं इम्प्लिमेंट झालं का? आणि असं प्लॅन लाईफ जगता येतं का? ऍज अ एंटरप्रेनर अशी प्लॅन लाईफ जगता येते का? आय थिंक मेन थिंग, आय थिंक जे मी शिकले, जे अकॅडमिकली जे शिकले, जे मी इस्टॅब्लिश इन्स्टिट्यूशनमध्ये शिकले, आय थिंक त्याने नॉलेज मिळतं. आणि उद्योजक होण्यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स लागतो. नॉलेज लागतं पण एक्सपिरियन्स जास्त लागतो. सो तुम्ही जितकं लवकर चालू कराल तुमची उद्योजकची जर्नी तेवढंच चांगलं आहे. बिकॉज तुम्ही लवकर सुरुवातीला फेल होऊन लवकर शिकून सो तर तुमचा टाइम, एक्सपिरियन्सचा टाइम जास्त मिळतो. सो तुम्ही जितक्या लवकर चालू कराल होपफुली तितक्या लवकर पण सक्सेसफुल व्हाल. सो आय थिंक इट्स एक्सपिरियन्स इज मोर. तुम्हाला उद्योजक बनायचं असेल, पण आय थिंक लर्निंग नॉलेज इज ऑल्सो इम्पॉर्टंट टू मे बी मेक अ राईट कॉल्स, राईट डिसिजन्स. बट एक्सपिरियन्स इज मोर इम्पॉर्टंट. तो माझा प्रश्न तसाच राहिला, प्लॅन लाईफ जगता येतं का ॲज अ एंटरप्रेनर? आन्सर टू युअर सेकंड क्वेश्चन, आय थिंक प्लॅन्स आर गुड, पण ऑब्व्हियसली लाईफ असं काही कोणाचंच लाईफ कुठल्या प्लॅनने होत नाही. सो तुम्हाला एकदम अजाईल राहावं लागतं. आणि यू हॅव टू बी अडॉप्टेबल, बिकॉज इट्स द सर्वायवल, इट्स नॉट द सर्वायवल ऑफ द फिटेस्ट, इट्स द सर्वायवल ऑफ दोज हू अडॉप्ट. सो प्लॅन असणं चांगलं आहे, बिकॉज यू हॅव सर्टन विजन अँड यू शुड फॉलो दॅट. पण पाथ वेगवेगळे असू शकतात. सो यू कॅनॉट प्लॅन युअर पाथ, बट यू कॅन प्लॅन की मला इथे हे माझा गोल आहे, पण you might have to take different path along the way to reach that goal. आतापर्यंतच्या आपल्या या प्रवासामध्ये एक उत्कर्ष बोलायचंय तुम्हाला काही? हॅलो. हा उत्कर्ष. एकच मिनिट. Can we say that like uncertainty is a beautiful factor of entrepreneurship? Absolutely. Based on the
Absolutely. You have to get comfortable with uncomfortable. That's what I say. All right. आणि तुम्ही जितक्या लवकर जितक्या लवकर कम्फर्टेबल व्हाल अनकम्फर्टेबल मध्ये, तेवढं तुमचं मेंटल जर्नी ऑल्सो बिकम्स रिअली इझी. धन्यवाद. मला One more question I would like to ask. Just now you told about the startup ecosystem and the difference in the India and in England or overall in Europe. How easy it is for the Indian youngsters or entrepreneurs, to enter into the European market when it is about a startup or starting with some new venture, comparatively, putting into account the time, efforts, money. I think इकडे मेन चॅलेंज इज विजा, बिकॉज इट्स नॉट सो इझी टू स्टे ऑन. सो तुम्हाला यू नीड टू हॅव अ क्लिअर पाथ की तुम्ही इधर स्टडीसाठी येता and then you move to entrepreneurship. So I think that is one of the main hurdle is the migration process itself. But let's assume ki the process is sorted, then starting a business in I think any country is difficult, especially when if you're not from that country, you have to start everything from scratch. You have to learn about everything. But I think in terms of business environment, possibly it's much more structured and there's much more governance than maybe Bharatat. Thank you. एक उद्योजकाच्या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंट पॉलिसीज ह्या फार मॅटर करत असतात. Absolutely. आणि मग ते एक इको फ्रेंडली एन्व्हायरमेंट जे आवश्यक असतं ते ज्या गव्हर्नमेंट कडून दिलं जातं तिथं उद्योजक नेहमी या ठिकाणी प्रेफर करतात तिथे जाऊन काम करण्यामध्ये. तिथे इंडस्ट्रीची ग्रोथ पण आपल्याला बघायला मिळते झालेली चांगल्या पद्धतीची. तर भारतामधल्या ह्या एकूण बिझनेस डेव्हलपमेंटसाठी आवश्यक असणाऱ्या पॉलिसीज मध्ये काही बदल व्हावेत असं तुम्हाला वाटतं का, आणि ते कोणत्या ठिकाणी असावे? डेफिनेटली. आय थिंक मगाशी मी जे बोलले की तुम्ही टॅक्स इन्सेंटिव्ह सिस्टीम काढा की जे इन्व्हेस्टर्स म्हणजे ते अजून इन्व्हेस्ट करतील स्मॉल बिझनेसेस मध्ये, ती एक पॉलिसी झाली. म्हणजे आय थिंक ऍक्सेस टू फायनान्स SME कंपनीजला मिळणं खूप आवश्यक आहे आणि दॅट कॅन बी अचीव्ड थ्रू व्हेरियस ऑफ पॉलिसीज. हाऊ यू पॅकेजेस इज अप टू द गव्हर्नमेंट. UK मध्ये जे आहे मी सांगितलं की ते इन्व्हेस्टरना 30 ते 50% त्यांना टॅक्स परत क्लेम करता येतो जर त्यांनी छोट्या बिझनेसवर पैसे लावले तर. अशा ज्या स्कीम आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत. किंवा R&D, ठीक आहे, रिसर्च अँड डेव्हलपमेंटचे ग्रांट्स मिळतात. किंवा तुम्ही जे R&D साठी खर्च केलेत, इधर तुमची टेक्नॉलॉजी बांधण्यासाठी किंवा एका तुम्ही प्रॉडक्टवर रिसर्च करत असाल तर त्यातले तुम्हाला 20% परत मिळतात. तर या सगळ्या ज्या स्कीम्स इन्सेंटिव्ह पॉलिसीज आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहे असणं इकोसिस्टम मध्ये बिझनेसच्या. आणि आय थिंक आवर गव्हर्नमेंट कॅन डेफिनेटली लर्न अ लॉट फ्रॉम इट. पण या सिस्टम विषयी बोलत असताना एक उद्योजक म्हणून आपला एकूण जो प्रवास आतापर्यंतचा आहे त्याच्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी तुम्हाला भावल्या किंवा जाणवल्या ज्याच्यामध्ये तुम्हाला वाटतं की भारतामध्ये ही गोष्ट मला पहिल्यांदा करायला आवडेल, किंवा महिलांच्यासाठी जसं की तुम्ही एक प्रॉब्लेमचं सोल्युशन द्यायसाठी म्हणून तुमची स्वतःची कंपनी फॉर्म केलेली आहे, असं एखादं सोल्युशन तुम्हाला नजरेत आहे का की ज्याच्यासाठी एक चांगलं स्टार्टअप होऊ शकतं असं वाटतं? हो, बिकॉज आय थिंक इंडियामध्ये एवढे तुम्हाला चॅलेंजेस दिसतात. सो इंडियात एवढे बिझनेसेस होऊ शकतात बिकॉज आणि आय थिंक आहेत ऑलरेडी. आय थिंक मोस्ट ऑफ इंडियन्स आर ऑन्टरप्रिनर्स जस्ट बाय सर्कमस्टान्सेस सो तसे फॉर एक्झाम्पल आय थिंक मे बी ॲग्रिकल्चरमध्ये किंवा फार्मर्ससाठी आपण त्यांना एकत्र आणून काय करू शकतो, वेदर दॅट्स थ्रू अ क्राऊड फंडिंग मॉडेल, किंवा मे बी महिलांसाठी काय करू शकतो, ऍक्सेस टू एज्युकेशन, किंवा त्यांना टेक्नॉलॉजी देऊन एक बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर देऊन, ऍक्सेस टू इंटरनेट मशीन्स वगैरे देऊन आपण त्यांना काय अपॉर्च्युनिटी देऊ शकतो. बिकॉज आता सगळं ऑनलाईन चाललंय स्पेशली कोविडमध्ये. सो अशा बऱ्याच आयडियाज इंडियात इम्प्लिमेंट होऊ शकतात. आणि प्रत्येक कंट्रीचे प्रत्येक प्रॉब्लेम्स वेगळे असतात. सो त्याचे सोल्युशन्स पण ते कस्टमाइज असणं इम्पॉर्टंट आहे. आता ज्या प्रमाणामध्ये उद्योजक बदलत चाललेले आहेत, म्हणजे ट्रॅडिशनल बिझनेस मॅनेजमेंट असायचं ज्याच्यामध्ये एका कुटुंबाची मालकी असायची, ते कुटुंब व्यवसाय चालवायचा आणि त्यांचे ब्रँड व्हायचे, हा एक काळ होता. आणि आताचा जो काळ आहे ज्याच्यामध्ये कोलॅबोरेटिव्ह एफर्ट्स फार महत्वाचे आहेत, वेगवेगळे कोलॅबोरेशन असतात आणि कोलॅबोरेशन करून पुढे जात असतात. हे कोलॅबोरेशन किती महत्वाचे असतात एक स्टार्टअप साठी आणि त्याचा काय फायदा होतो नेमका वेगवेगळ्या घटकांसाठी?
कोलॅबरेशन्स कुठल्याही बिझनेसमध्ये इम्पॉर्टंट आहेत. जर तुमचा फॅमिली बिझनेस आहे किंवा सोल ट्रेडर आहे किंवा स्टार्टअप आहे, कोलॅबरेशन्स आर इम्पॉर्टंट की तुम्हाला दोन्ही साईडने ते विन विन सिच्युएशन पाहिजेत. मग त्या कोलॅबरेशनचा जास्त फायदा होतो. सो तुम्हाला असा पार्टनर शोधावा लागेल की दोन्ही साईडने तुम्हाला फायदा आहे, की कस्टमर्स पण तुम्हाला मिळत आहेत आणि त्यांना मिळत आहेत, किंवा दोन फोर्सेस जॉईन करून मे बी तुमची ऑडियन्स वाढतीये. So collaboration are good when it's win-win from both sides. मला एक असा प्रश्न आता विचारायचा आहे की जो महत्वाचा आहे या दृष्टीनं, जो उद्योजकांच्याकडे बघण्याची नजर बदलणं फार गरजेचं असं मला वाटतं. कारण उद्योजक, व्यावसायिक, व्यापारी याच्याकडे बघत असताना बऱ्याच वेळेला गप्पा ज्या चालतात, मग त्या कट्ट्यावर बसून चालणाऱ्या गप्पा असतील, चौकातल्या गप्पा असतील, या वेगळ्या ठिकाणी म्हटलं की हा कसा मोठा झाला ते आम्हाला माहित आहे, किंवा त्याच्याकडे एका पूर्वग्रही दूषित नजरेतून बघण्याचा एक प्रकार आपल्याला बघायला मिळतो. तर याच्याबद्दल आपलं काय मत आहे? म्हणजे असे प्रकार बघायला तुम्हालाही अनुभवायला आले का त्याच्यामध्ये, किंवा जे या पद्धतीने विचार करतात त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? आय थिंक आपल्या देशाला किंवा कुठल्याही देशाला उद्योजकाची गरज आहे. बिकॉज जर उद्योजक नाही, बिझनेस नाही, तर इकॉनॉमी कशी चालणार, पैसे कसे सर्क्युलेट होणार, एम्प्लॉईज कसे, म्हणजे लोकांना एम्प्लॉयमेंट कोण देतं? उद्योजक देतात. इकॉनॉमीमध्ये जे पैसे यू नीड अ कॉन्स्टंट मुवमेंट ऑफ मनी, व्यापार जे होतात ते कोणामुळे चालतात? उद्योजकमुळे चालतात. सो उद्योजक आर बॅकबोन ऑफ आर इकॉनॉमी. सो त्यांना प्रोत्साहन देणं इम्पॉर्टंट आहे. आणि आता त्यांच्या इमेज बदलणं, आय थिंक दॅट्स अ मोर अवेअरनेस किंवा एज्युकेशन टॉपिक दॅन एनिथिंग एल्स. आणि तुमचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत तुमच्यासारखे, जे माझ्यासारखे उद्योजकला बोलून गप्पा गोष्टी करतायत, माझे जर्नी समजताय. सो हे जे अवेअरनेस आहे ते इम्पॉर्टंट आहे. आणि थ्रू दिस अवेअरनेस ओनली ते परसेप्शन आणि इमेज चेंज होईल. नक्कीच, धन्यवाद. समारोपाकडे येत असताना शेवटचा एक प्रश्न मला असा विचारायचा आहे तुम्हाला, जो चळवळीशी संबंधित आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सरांच्या संकल्पनेतून साकारलेली ही जी चांगुलपणाची चळवळ आहे, ती चळवळ कुणाच्या विरोधात काम करणारी चळवळ नाही, तर चांगलं काम करणारे जे लोक आहेत, चांगले विचार असणारे जे लोक आहेत, समाजासाठी उपयोगाचे काम करणारे जे लोक आहेत, त्या सर्वांना एकत्र घेऊन पुढे जायचं असा हा प्लॅटफॉर्म सरांच्या प्रेरणेने आपण सुरू करतो. तर या मुवमेंट ऑफ पॉझिटिव्हिटीमध्ये, चांगुलपणाच्या चळवळीमध्ये समाजातल्या वेगवेगळ्या घटकांनी सहभागी व्हावं यासाठी आपण कशा पद्धतीने आवाहन कराल? आय थिंक अवेअरनेस खूप इम्पॉर्टंट आहे, जे आपण आता जस्ट बोललो, की म्हणजे उद्देश काय आपल्या चळवळीचा, इट्स द मुवमेंट ऑफ पॉझिटिव्हिटी. आणि आता मोर दॅन एव्हर त्या जगाला सगळ्यात जास्त गरज पॉझिटिव्हिटी आहे. आपण बघतो आता जगभर काय चाललंय. आय थिंक मी कोणाला तरी भेटलेले फ्लाईटमध्ये आता बिगिनिंग ऑफ द इयर, आणि ते म्हणले की 2020 इज इयर ऑफ सत्ययुग. सत्ययुगचं हे वय, बिकॉज सगळे सत्य बाहेर येत आहेत, की आपण एकमेकांना कसं ट्रीट करतो. सगळ्या देशाचे, भारताचेच नाही, सगळ्या देशाचे सत्य बाहेर येत आहेत. सो मुवमेंट ऑफ पॉझिटिव्हिटी इन सच टाइम्स इज मोर इम्पॉर्टंट, बिकॉज टू फाईट अगेन्स्ट इव्हल और डार्कनेस यू नीड लाईट. आणि तुम्ही लाईट कशी आणणार? जेव्हा तुम्ही हे अवेअरनेस स्प्रेड करून सिमिलर थिंकिंग लोकांना एकत्र आणून ही मुवमेंट पुढे घेणं खूप आवश्यक आहे. आणि तुम्ही जे काम करताय ते खूप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि अशी आपल्याला अजून गरज आहे, बिकॉज लाईक आय सेड, डार्कला फाईट करायला तुम्हाला लाईट पाहिजे. आणि मुवमेंट ऑफ पॉझिटिव्हिटी ते एक्झॅक्टली ते करते. आणि त्याला पूर्ण तरी प्रोत्साहन देऊन जितकं स्प्रेड करता येईल वर्ड त्याच्याबद्दल, आणि एकत्र येऊन मार्च करायला पाहिजे पुढे. धन्यवाद. आज आपण चांगुलपणाच्या प्लॅटफॉर्मवरून एक युवा उद्योजकाच्या असणाऱ्या विचारांची जी काही गती आहे किंवा जी बैठक आहे ती सर्वांच्या समोर मांडली, त्याबद्दल चांगुलपणाच्या चळवळीच्या वतीनं आपले खूप खूप आभार. आजच्या या कार्यक्रमामध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर सहभागी झाले, त्यांनी देखील आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांचेही आभार. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनच्या वतीने काम करणारे खजिनदार उत्कर्ष फडणवीस याच्यामध्ये सहभागी झाले, त्यांनी आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांचेही आभार. विशेष आभार अर्णव पुरोहित मॅडम, ज्यांनी तुमच्याशी हा संवाद साधण्यासाठी समन्वयकाची भूमिका पार पाडली. या उपक्रमाची घोषणा झाल्यापासून आतापर्यंत वेगवेगळ्या लोकांनी मला प्रश्न सातत्यानं पाठवून हे प्रश्न तुम्ही विचारा, स्पेशली आर्यावा ग्रुप जो आहे त्याच्यामधूनही काही प्रश्न मला स्पेसिफिक पाठवण्यात आले की हा कार्यक्रमामध्ये हे प्रश्न तुम्ही विचारा, याची उत्तर आम्हाला ऐकायची आहे. म्हणजे एक उत्साहाचं वातावरण या कार्यक्रमाच्या बाजूने होतं सगळं. त्याच्यामध्ये
तर या सर्व कार्यक्रमासाठी काम करणाऱ्या सर्व टीमचे विशेष आभार आणि आपण या ठिकाणी हा कार्यक्रम थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.